हॅलो फ्रेंड्स, अभिन्या क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत आयुर्वेदिक काढा, जो ताप, सर्दी आणि खोकला यावर गुणकारी आहे। हा काढा आपण 1 महिन्याच्या बाळापासून वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत देऊ शकतो। आता आपण पाहूया काढ्यासाठी लागणारे साहित्य। स्वच्छ धुवून घेतलेली तुळशीची पाने, छोटा वेखंडाचा तुकडा, 2 जेष्ठीमधाचे तुकडे, अडुशाच्या पानांचा चुरा, जवसाच्या बिया, बाळशेफा, हिरवी वेलची, बेलाची पाने आणि 1 ग्लास पाणी। काढा बनविण्यासाठी लागणारी तुळस ही चॉकलेटी रंगाचा देठ असणारी घ्यावी। आपल्याकडे जर चॉकलेटी रंगाची देठ असलेली तुळस नसेल तर हिरव्या रंगाचा देठ असणारी तुळस घेतली तरीही चालेल, परंतु चॉकलेटी रंगाचा देठ असणारी तुळस ही जास्त औषधी आहे। जेष्ठीमध, वेखंड आणि हिरवी वेलची ठेचून घ्यायची। डायबिटीजचा प्रॉब्लेम असणाऱ्या व्यक्तींनी जेष्ठीमधाचे प्रमाण कमी घ्यावे किंवा घेऊ नये। लहान मुलांसाठी वेखंडाचे दाखविलेले प्रमाण अर्ध्यापेक्षा कमी घ्यावे। गॅसवर ठेवलेल्या पातेल्यात 1 ग्लास पाणी घालून पाण्याला उकळी आणावी। पाण्याला उकळी आल्यानंतर जवस, तुळशीची पाने, बेलाची पाने, अडुळसाचा चुरा, बाळशेफा, आणि ठेचून ठेवलेले जेष्ठीमध, वेखंड आणि हिरवी वेलची इत्यादी साहित्य पाण्यामध्ये घालावे। ताप, सर्दी, खोकला नसतानाही हा काढा अधूनमधून घेतल्यास आपण आजारापासून दूर राहतो व आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते। पातेल्यात ठेवलेले 1 ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत उकळावे। आता आपला काढा तयार झाला आहे। आपण ग्लासामध्ये हा काढा गाळून घेऊया। 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला 1 ml, 6 ते 1 वर्षाच्या बाळाला 2 ml आणि 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंतच्या बाळाला 3 ते 4 ml पर्यंत आपण काढा देऊ शकतो। त्याच्यावरील बाळाला अर्धा कप आणि मोठी माणसं 1 कप काढा घेऊ शकतात। हा काढा दिवसातून 3 वेळा घ्यायचा आहे। काढा घेताना बाळाला कोमट करून काढा पाजायचा आहे व मोठ्या माणसांनी गरम गरम काढा घ्यायचा आहे। काढा हा रोजच्या रोज नवीन बनवून प्यायचा आहे। तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा।